श्रुतिका and welcome back to my channel श्रुतिका सोनार. तर आज आपण जात आहोत लॉरेन्समध्ये क्लिंटन लेकवर. तिथे आपण कयाकिंग करणार आहोत. तर मी सूरज आणि सूरजचा एक फ्रेंड महेश आणि प्रिशा असे आम्ही सर्वजण जात आहोत. तर तिथे आम्ही काय काय फन करणार आहोत हे बघण्यासाठी जर तुम्ही उत्सुक असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आम्ही आलो आहोत आणि इथे $5 तिकीट आहे, पण आम्हाला इयरली स्टेट पार्क पास घ्यायचा आहे आणि तो आहे $25. आता आपण बाहेर आलो आहे ना, कोकोमेलनच बघती ना तू घरी. मग हा Hello. Hi. Do you happen to have the state park pass, the yearly pass? I don't sell here. So if you pay for camping, camping is extra. I think. तर या ठिकाणी आम्ही तो पास घेतला आहे. $25 thing. तर अशी आम्ही ही कयाक कारवर लोड केली होती. तुम्ही बघू शकतात कारला अटॅच करून बोट आणली आहे. असंच इथे लोक करतात आणि लेकमध्ये फुल एन्जॉय करतात, लाऊड म्युझिक आणि पार्टी करतात, एन्जॉय करतात. आणि सूरजचा आणि माझा कयाकिंगचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे. महेश भैया जवळजवळ कॅम्पसमधले सगळे लेक फिरलेले आहेत.
आता पुन्हा ही कॅक आम्ही लोड करून इथून निघतो आणि एक अजून स्पॉट म्हणजे एक मॅनमेड बीच आहे छोटासा, तो पाहणार आहोत. Okay. Have a good day, guys. Yeah, you too. हे पण खूप छान आहे. मला अशा ठिकाणी खूप आवडतं. म्हणजे हा कॅम्पिंग एरियाच आहेत. इथे लोक 3-4 दिवस राहतात आणि वॉटर ॲक्टिव्हिटीज, ग्रिलिंग आणि असंच एन्जॉय करतात. सो गाईज, असा होता आमचा कॅकिंगचा फर्स्ट एक्सपिरियन्स आणि त्यावरचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.